ये गाय किधर लेके काटने के लेके जा रहा था ना। ओ भाई काटने के लिए पोय पोय तू भागा, तू काटने के लिए लेके जा रहा तेरे था। को मालूम था गाय है नहीं, उसमें हे दोघो गोरवांग घेऊन वयता हे पाय कासरवाडी पेडणे हांगा आयज उजवाडाक 2:15 सुमार 12 कॅटल्सांक इलिगली खंय तरी ट्रान्सफर करून व्हरताले एका ट्रकान घालून आणि ह्या वेळार थंयसरले जे लोकल आसा कासरवाडी पेडण्यातले लोकल्सान ड्रायव्हर आणि त्याच्या वांगड्याक धरून तेंच्यांनी मोपा पोलिसाच्या ताब्यात दिल्ले आसात आणि फुडले जे इन्व्हेस्टिगेशन आसा मोपा पोलीस करीत आसात. मजगती केरी सक्तरी चेक नाक्याचेर बजरंग दलाच्या वांगड्यांनी बेकायदेशीर गोमांस व्हरपी गाडी आडायली. वाळपय पुलिसांनी ड्रायव्हराक ताब्यात घेतला. चौकशी चल्ल्या.